आज आपण राईसचा इझी ब्रेकफास्ट बघणार आहोत। टिफिनसाठी तुम्ही हा नाश्ता अगदी पटकन तयार करू शकता। नमस्कार, मराठी कट्टा किचनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे। प्रथम आपण 1 कप तांदूळ भिजून घेतलेला आहे आणि या तांदळाला आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहोत। हेच काम तेवढं रात्री करायचं आहे, बाकी सगळी कामं तुम्ही सकाळी झटपट करू शकता। यामध्ये आपल्याला एक उकडलेला बटाटा घालायचा आहे आणि हे सर्व मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे। मिश्रण बारीक वाटल्यानंतर आपल्याला यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे। आता आपण याच्यामध्ये आवडीनुसार बारीक चिरलेल्या भाज्या घालणार आहोत। येथे शिमला मिर्च, कांदा, टोमॅटो, गाजर हे आपण मिक्स करणार आहोत। आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत, थोडीशी काळी मिरी, अद्रकची पेस्ट आणि बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या। आवडत असल्यास याच्यामध्ये चिली फ्लेक्स देखील घालू शकता। आता आपण सँडविच मेकर जे आहे त्याला ग्रीस करून घ्यायचं आहे आणि तयार बॅटर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे। मला हे फ्लफी पाहिजे असल्यास याच्यामध्ये तुम्ही थोडासा इनो घालू शकता। आता जर सँडविच मेकर नसेल तर पॅनवर देखील आपण ही रेसिपी करू शकतो, यामध्ये इनो घालण्याची गरज नाही आहे। आता हे बॅटर आपल्याला पॅनवर पसरून घ्यायचं आहे आणि त्याला छान वाफून घ्यायचं आहे। सँडविच मेकरमध्ये आपण जे सँडविच ठेवलेलं आहे ते कसं झालंय ते बघूयात आपण। याला एकदा उलट बाजू करून आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत आणि पुन्हा याला बेक करायला ठेवलेलं आहे। तोपर्यंत राईसचा पॅनकेक मस्त तयार झालेला आहे आपला। दोन्ही बाजूंनी त्याला शेकवायचं आहे आणि आता हा सर्विंगसाठी तयार झालेला आहे। सँडविच मेकरमधलं सँडविच देखील छान तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता। असा हा चटपटीत नाश्ता मुलांना नक्की आवडेल, नक्की ट्राय करून पहा आणि न चुकता मराठी कट्टा किचनला सबस्क्राईब करा।